कथेचं नाव आहे जंबो हत्ती. एक मोठा जंगल होतं. या जंगलात खूप झाडं होती. एकदम घनदाट जंगल होतं. या जंगलात भरपूर प्राणी पक्षी एकत्र राहायचे. या जंगलात एक नवीन हत्ती राहायला आला. त्याचे नाव होते जंबो हत्ती. त्याला हे नवीन जंगल खूपच आवडले. इकडची हवा पण खूपच आवडली. तो प्रवास करून खूपच थकला होता. म्हणून त्यांनी ठरवलं की आज विश्रांती घ्यायची आणि सकाळ झाली की नवीन मित्र बनवायला बाहेर पडायचे. सकाळ झाली आणि जंबो हत्ती निघाला जंगलात. वाटेत त्याला भेटला ससा. सशाला त्याने विचारले, ससुल्या गडी, माझ्याशी खेळशील ना? ससुल्या गडी म्हणाला, नाही नाही, तू एवढा मोठा आणि मी छोटूसा. मी तर टुनटुन उड्या मारतो, तू हळूहळू चालणार. ससुल्या गडी नाही म्हणाल्यावर जंबोला वाईट वाटले. जंबोला झाडावर चढता येणार नाही म्हणून माकड नाही म्हणाले. पाण्यात आलास तर पाणी बाहेर येईल म्हणून मासे नाही म्हणाले. असं करत करत सगळेच प्राणी पक्षी जंबोशी खेळायला नाही म्हणत होते. आता जंबोला फारच वाईट वाटले. म्हणून तो एका झाडाखाली जाऊन बसला. तेवढ्यात त्याला रडण्याचा आवाज येतो. इकडे तिकडे बघितलं तर कुणीच नाही. मग जंबो आवाजाच्या दिशेने जायला लागतो आणि बघतो तर काय, एक छोटीशी मुलगी रडत असते. जंबो विचारपूस करतो तेव्हा त्याला कळतं चिंकी होतं तिचं नाव. चिंकी रोज जंगलात तिच्या आवडत्या झाडाला पाणी घालायची, पण आज ती बादलीच विसरली होती. जंबोला हे कळल्यावर त्याला सुचली की एक युक्ती. जंबो म्हणाला, बस चिंकी माझ्या पाठीवर. मग जंबो चिंकीला घेऊन नदीपाशी जातो. त्याने सोंडेत पाणी भरून आणि मग चिंकीच्या झाडापाशी जाऊन तो पाणी घालतो. चिंकी खूप खुश होते. टाळ्या वाजवून उड्या मारायला लागते. सगळ्या प्राण्यांना जंबोची हुशारी कळते आणि ते जंबोशी मैत्री करतात.